बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. पोलीस ठाण्यानजीक मुख्य रस्त्यावर पडलेलं झाड सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी हटवलं. हे झाड तुटून पडल्यामुळे रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झालं होतं. याच दरम्यान सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी त्या रस्त्यावरून जात असताना गाडीतून उतरून तत्काळ झाडांच्या फांद्या तोडून रहदारीस मार्ग मोकळा करून दिला. यासाठी पोलीस अनिल धुरी यांनी सहकार्य केलं, तर सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते रवी जाधव, रूपा मुद्राळे, लक्ष्मण कदम, आशिष बांदिवडेकर व संदेश नाईक यांनी हे झाड हटून वाहन चालकांना मार्ग मोकळा करून दिला आहे.